नमस्कार, दीपोबाईंच्या संवाद ह्या कार्यक्रमामध्ये आपलं सर्वांचं स्वागत। आज आपण चर्चा करणार आहोत गेले अनेक दिवस खेडचे सलून आहेत शहरात ते सगळं बंद आहेत आणि हे सलून व्यावसायिक जे आहेत त्यांची दुकानं बंद असल्यामुळे त्यांचा आर्थिकता चणचणताना जाणवू लागले आहे। अनेक वेगवेगळ्या प्रकारची आंदोलनं अनेक नाभिक समाजाकडून सुरू आहेत। आज आपण त्यांच्याशी या ठिकाणी चर्चा करणार आहोत। या ठिकाणी या चर्चेमध्ये सहभागी झाले खेड तालुका नाभिक समाज संघटना जे आहे त्याचे माजी अध्यक्ष आहेत संजय पवार, त्यानंतर अविनाश दळवे आहेत ते डायमंड सलूनचे मालक आहेत, त्याप्रमाणे या ठिकाणी उपाध्यक्ष आहेत शहर अमोल दळवी आणि त्याप्रमाणे अनेक या ठिकाणी त्यांचे अनेक काही सदस्य या ठिकाणी आहेत। आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की या लॉकडाऊनमुळे सलून व्यवसाय हा पूर्णपणे बंद झालेला आहे। गेल्या काही दिवसानंतर म्हणजे लॉकडाऊन काही प्रमाणात स्थिती झाल्यानंतर अन्य काही जे दुकानं आहेत किंवा जे काही व्यवसाय आहेत ते सुरू करण्याला शासनाने परवानगी दिली आहे, परंतु सलून हा जो व्यवसाय आहे हा पूर्णपणे बंद झालेला आहे आणि त्या सलून व्यवसाय बंद झाल्यामुळे त्यांची आज अवस्था नेमकी काय आहे हे आपण जाणून घेणार। सुरुवात करायला संजय पवार यांच्याकडून। पवार, एक सांगा, गेले अनेक वर्ष तुम्ही खेड शहरामध्ये सलूनचा व्यवसाय करताय आणि हे सलून व्यावसायिक आहे त्यांचा हा सलूनवरती त्यांची उपजीविका होत असते। लॉकडाऊन झाल्यानंतर कोरोनाच्या पार्श्वभूमीवर जेव्हा लॉकडाऊन झाला त्यानंतर शासनाने संपूर्ण शहरामध्ये इतकी दुकानं आहेत सगळी बंद केली होती, त्यामध्ये सलून सुद्धा आले आणि सलून बंद होते। परंतु अलीकडे आपण सुद्धा पाहिलं तर इतर जे व्यवसाय आहेत म्हणजे सलून आणि अन्य काही इतर दुकाने वगळले तर इतर सगळी दुकानं सुरू आहेत, तर सलून व्यवसाय बंद आहे। हे दुकानं बंद असल्यामुळे नेमकं काय प्रॉब्लेम होतोय, काय संकट या सलून व्यावसायिकांवर ओढवलं? आतापर्यंत 3 महिने झाले। 3 महिन्याच्या अगोदर सर्व व्यावसायिक सगळे चालू असताना आम्हाला काही दिलेली परवानगी नव्हती शासनाने दिलेली नसताना सुद्धा आम्ही आता करायचं काय अशा परिस्थितीमध्ये अतिशय हतबल झालेली होतो। आता करण्यानंतर आम्हाला थोडीशी अधूनमधून परवानगी प्रशासकीय नगरपालिकेकडून देण्यात आली। 8-15 दिवस गेल्यानंतर परत कसं झाल्यानंतर बाकीच्या व्यावसायिकांना परवानगी देण्यात आली। फक्त सलून धारकांना अन्याय का अशी परिस्थिती झाली। दुसऱ्या दिवशी आम्हाला सांगितलं तुमची सलून बंद करा, असा जर शासनाचा निर्णय असेल सगळी चालू। आतापर्यंत लॉकडाऊनमध्ये कुणाचंही दुकानदार असतो तिथं काय गर्दी हा विषय आता बघितला बाजारात सगळीकडे गर्दी दिसते, कुठेही नियमांचं पालन होत नाही। तरी सुद्धा आम्ही सलूनमध्ये जेवढं पालन करण्याचे प्रयत्न करत होतो तरी पण आम्हाला आमच्यावर जाणून अन्याय होतं असं आम्हाला तरी वाटतं। संजय पवार यांचं म्हणणं असं आहे की इतर सर्व दुकानं चालू आहेत परंतु सलून व्यावसायिकांवरती हा एक प्रकारचा अन्याय आहे। मी अविनाशकडे जाणार आहे। अविनाश, मला एक सांग की पवारांचं म्हणणं आहे की हा सलूनवाल्यांवरती एक प्रकारचा अन्याय आहे। काही मध्ये 8 दिवसासाठी परवानगी दिली नंतर पुन्हा ती बंद करायला लावली, परंतु सलून व्यवसाय हा पुन्हा सुरू व्हावा यासाठी आपण सलून जे व्यावसायिक आहेत सगळ्या संघटना आहेत तुमच्या, तर संघटनेच्या माध्यमातून तुम्ही काय प्रयत्न केलेत आणि पुन्हा कुणाला जाऊन भेटलात, काय निवेदन दिले असेल किंवा अन्य काय असेल आणि काय लोकांचं म्हणणं आहे, लोकांची काय प्रतिक्रिया येते यावर? लॉकडाऊन जाहीर झाला शासनाच्या आदेशाप्रमाणे आम्ही सर्व दुकानं बंद होतात, आम्ही सहभाग घेतला आणि अगदी चांगला सहभाग सगळ्या सलून व्यावसायिकांनी दाखवला। पण जेव्हा लॉकडाऊन उठायची वेळ आली म्हणजे लॉकडाऊन शिथिलता आली आणि त्याच्यानंतर जशा परमिशन द्यायला लागल्या तेव्हा पहिल्याच ह्याच्यामध्ये सुद्धा सलून हॉटेल थोडेसे व्यावसायिक होते की जे बंद ठेवण्यात आले होते। नंतर मग थोड्या दिवसांनी आम्हाला 15 दिवसासाठी कलेक्टर साहेबांनी आम्हाला परवानगी दिली की तुम्ही चालू करू शकता। पण त्या सुद्धा कसे की आम्ही कलेक्टर साहेब इथले CO वगैरे ह्यांना सगळ्यांना भेटलो आणि त्यांनी गाईडलाईन आम्ही त्यांनाही सांगितली आणि त्यांना ही पटली ती आणि त्यांनी आम्ही दोघांच्या सहकार्याने आम्ही गाईडलाईन तयार केली की सलूनमध्ये आल्यावरती नेमकं काय होणार, की तो कसा म्हणजे कशी काय व्यवस्था असेल। कारण पूर्वीचे असणारे सलून आता कोरोना नंतरचे सलूनचा व्यवसाय त्याच्यामध्ये भरपूर काळजी म्हणजे पूर्वीची काळजी होती त्याच्यापेक्षा अजून एक्स्ट्रा काळजी घेण्यासारखी होती। कारण हा जो आजार आहे तो माणसांपासून माणसाला होणार संसर्गजन्य आजार आहे आणि त्यातून आमचा सलून व्यवसाय हाय रिस्क कॉन्टॅक्ट मध्ये आहे असं हे पहिलं म्हणणं प्रशासनाचं होतं। मग आम्ही त्याच्यावर तोडगा म्हणून ज्या आमच्या
अकॅडमीज आहे त्यांनी आम्हाला एक गाईडलाईन सुचवले की आपण कशा प्रकारे ह्याच्याशी सामना करू शकतो. मग त्या गाईडलाईन आम्ही त्याला सांगितल्या की मग सगळे सीओ कलेक्टर वगैरे ह्या लोकांना त्या पटल्या की ओके या पद्धतीने आपण केले तर चल. मग मी साधा समजून की आम्ही त्यानंतर कशा प्रकारे आम्हाला सुरू करायला दिल्यावर आम्ही काय केलं. मग आता तेव्हा कसं होतं की कंटेनमेंट झोन किंवा रेड झोन मधली लोक घ्यायची नव्हती कारण तिथं ऑलरेडी भरपूर प्रसार झाला होता कोरोनाचा. मग आम्ही पहिलं आलेल्या व्यक्तीची पहिली तुझं रजिस्टर कुठून आलास, काय तुझी हिस्ट्री काय, ट्रॅव्हल हिस्ट्री आहे का, असं करून जर तू हिस्ट्री सांगतोस तर तुला आमच्या सलूनला प्रवेश नाही. आम्ही टेम्परेचर गन सुद्धा ठेवल्या होत्या. त्यानंतर आतमध्ये येताना तुला सॅनिटायझर, आमचे हँडल, डोअरचे हँडल आणि किंवा जो सलूनचा पूर्ण एरिया हा दिवसातून 2-3 वेळा सॅनिटाईज होतात. क्लायंटला बसवल्यावरती सुद्धा चेअर आमची प्रत्येक वेळी सॅनिटाईज होत होती आणि जो तुमचा आर्टिस्ट आहे तो सुद्धा प्रत्येक वेळी सॅनिटायझरचा यूज करून हँडवॉश करूनच प्रत्येक वेळी काम करतो. अशा प्रकारे सगळं व्यवस्थित सुरू होतं. आणि म्हणजे सांगायची मुद्दा एवढाच की 15 ते 14 तारखेला आम्हाला एक 14 एप्रिलला आम्हाला एक चालू करायला 14 मेला आम्हाला चालू करायला दिलं आणि साधारणपणे 4 तारखेपर्यंत आम्ही आमचे सलून चालू होते. पण तेवढ्या ह्याच्यात म्हणजे कोरोनाचा म्हणजे आमच्या सलून मधून पुऱ्या जिल्ह्याच्या कोरोनाचा संसर्ग झाला. म्हणजे आम्ही जी दक्षता घेतली ही आम्ही योग्य काळजीपूर्वक केली हे आम्ही अगदी आता मात्र प्रूव्ह करू शकलो. पण अचानक नंतर नियमाला आला की परत एकदा सलून बंद करा. आता हा जेव्हा निर्णय आला त्यावेळी अचानक ऑलरेडीच तो कोलमडलेला बिझनेस होता आमचा. असं जरी वाटलं की लोकांना वाटतं की चला ह्याच्यावरून भरपूर प्रॉफिट, पण आता तसं नाहीये. आता प्रत्येक म्हणजे ह्या सलून व्यवसायामध्ये भरपूर सारे खर्च आहेत. म्हणजे जो तुमचा कामगार वर्ग आहे, तुमच्या विजेचा खर्च आहे. आता प्रत्येकाने 2008 नंतर एक सलून हा कन्सेप्टच बदलला. प्रत्येकाने थोडंसं रिनिवेट केलेलं आहे. थोडेसे बँकिंग कर्ज आहेत आता प्रत्येकावरती आणि त्या सगळ्या सेवा पुरवण्याच्या माध्यमातून त्याला तर हे झेपण्यासारखं. आणि जे काय दर आहेत ते असे काय मुंबई पुण्यासारखे आवडवे आपल्या कोकणात तरी आकारले जात नाही. आपल्या कोकणात आपल्या सलूनवाला लुटमार करत नाही. त्याच्यामुळे तो अतिशय कोलमडला गेला. आता मालक लोकांना पगार देणे शक्य नाही कारण त्यांनी 2 महिने शासनाच्या आदेशामुळे थोडीफार मदत केली. पण हे किती वेळ. त्यानंतर चालक आहे सलून चालक त्यांना भाडीवाले तर काही बोलत नाहीत ना की भाडं नको देऊ म्हणून. जरी सरकार बोलत तरी त्याला काहीतरी एक अटी शर्ती आहेत त्यांनी त्यांना भाडी पण द्यायची. आणि शेवटचा आला माझा कामगार वर्ग. जो कामगार वर्ग आज आम्ही आपल्या ह्या नाभिक व्यवसायातून किंवा ब्युटी पार्लर व्यवसाय जे आहेत ते सगळेच सदन नाहीत ना. एक 10% लोक सदन आहेत. बाकी सगळे जसं येईल तसं आपण पुढे प्रोग्रेस करू ह्या विषयावरती म्हणजे हा सब्जेक्ट चालवलेला आहे. त्याच्यामुळे आजची जेव्हा बंदची बातमी तेव्हा मात्र सगळ्यांच्या पायाखालची वाळू संपली. आणि मेन काय की कोरोना ही कुठपर्यंत जाणार आहे ह्याचा काय हे कुणाला माहिती नाही. जर का आम्हाला हे लॉंग टर्म पर्यंत गेलं तर असं बोलू नये, पण असं बोलावं असं वाटतं की जर शासनाने जर का निकष बदलणे आम्हाला चालू करायला परवानगी दिली नाही तर कालपर्यंत महाराष्ट्रात जो शेतकरी आत्महत्येचा विषय जसा गाजला होता तसं नाभिक किंवा सलून व्यावसायिक ब्युटी पार्लर व्यावसायिक अशी परिस्थिती येऊ शकते. आणि ही नाकारता येत नाही कारण आता पूर्ण हा जो व्यवसाय कोलमडलेला आहे. कारण पहिली गोष्ट तुमच्या जे काही व्हायरल मेसेजेस आले त्याच्याने ऑलरेडी सलूनवरती लोकांचा विश्वास उडाला होता. उद्या सलून ओपन केले तरी सुद्धा किती लोक तिथपर्यंत पोहोचतील हे सुद्धा पूर्णपणे म्हणजे अंधारातच आहे. कारण आम्हाला 15 दिवसात आली तेव्हा आम्हाला जो रिस्पॉन्स मिळाला त्याच्यावरून आम्हाला जाणवलं. पण एक साधारण कस्टमरशी विश्वासाचं नातं असल्यामुळे थोडेफार लोक हळूहळू आले आणि हळूहळू तो एक बदल होईल. म्हणजे हळूहळू लोक परत ज्या माणसाकडे तुमच्याकडे येत होते तरी पण कोरोना किती चालेल हे आपल्याला माहिती नाही ना. सरकारने आपल्याला परवानगी देणं हे गरजेचं आहे. तुम्हाला असं म्हणायचं आहे की आम्ही आमची प्रिकॉशन घेऊ. आमच्याकडे येणारे जे कस्टमर आहेत त्या कुठल्याही कस्टमरला कोणत्याही प्रकारचा संसर्ग होणार नाही याची खबरदारी आम्ही घेऊ. तर ते अश्युरन्स तुम्ही सरकारला देताय. परंतु ते सुरू करायला परवानगी मिळणं हे गरजेचं आहे. आणि जर ती परवानगी मिळाली नाही तर जसे शेतकरी आत्महत्या करतात तशी वेळ सुद्धा उद्या कदाचित सलून व्यवसायावरती येऊ शकते. अतिशय हे एक विदारक सत्य या ठिकाणी अभिनय दळवे मांडलेलं आहे. पण मला दुसरी एक गोष्ट तुम्हाला विचारायची की शासन आता म्हणते की इतर सगळ्या दुकानं सुरू करायला त्यांनी परवानगी दिली. हॉटेल्स आणि सलून हे आजही बंद आहे. तुम्ही वेगळ्या पद्धतीने आंदोलन छेडताय किंवा वेगळ्या लोकांना भेटताय. सलून सुरू होईल म्हणजे प्रयत्न सुरू आहेत संघटनेच्या माध्यमातून. सरकारचं काय म्हणणं आहे म्हणजे नेमकं त्यांनी परवानगी नाकारण्याचं कारण काय?
सरकारचं म्हणणं एकच आहे की हाय रिस्क कॉन्टॅक्ट. आम्ही जेव्हा कलेक्टर साहेब किंवा इथल्या म्हणजे सीओ ह्या अशा लोकांना भेटतो त्यावेळी भांडण त्यांचं आहे की हाय रिस्क कॉन्टॅक्ट आहे, त्याच्यामुळे आम्हाला थोडासा विचार करायला अवधी हवा आहे. मग असं असताना आता त्याच्यात आम्ही निवेदन तर भरपूर ठिकाणी दिली. शरद पवार साहेब परवा कोकणदरवाले तेव्हा त्यांनाही दिले, देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिले किंवा अन्य आपल्या जेवढे इकडचे स्थानिक आमदार आहेत, नगराध्यक्ष आहेत, योगेशदा कदम आहेत, शेखर निकम आणि जिल्ह्यातले आपले आमदार मंत्री महोदय आहेत, उदय सामंत, ह्या सगळ्यांपर्यंत हा विषय पोहोचले, निवेदन दे. सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की आपण प्रयत्न करतोय, पण प्रयत्न करता करता सुद्धा अजून 15 दिवस गेले, अजून सुद्धा आम्हाला हे म्हटलं. मग त्यानंतर एक आमच्या संघटनेने हत्यारबंद एक आंदोलन उभारलं होतं. आता हत्यारबंद आंदोलन केल्यामुळे कसं झालं की थोडंफार इकडे तिकडे लोक काम करत होती, पण सध्या आम्ही म्हटलं आपल्याला जर काहीतरी न्याय हवाय तर म्हटलं हे हत्यारबंद सारखे एखादं काहीतरी एकत्र यायला हवंय. आणि थोडंसं कसं आहे, हा सलून व्यवसाय नाभिक समाजाशी संघटित असल्यामुळे ते संघटन करणं जरा सोपं जातं, कारण जेव्हा आम्हाला आदेश ठराविक समाजाशी निगडीत आहे त्यामुळे संघटन करणं सोपं होतं. लोक बऱ्यापैकी संघटित झाले आणि वेळच अशी होती की संघर्ष केल्याशिवाय आता काय मिळणार नाही, सगळ्यांना समजलेलं आहे की संघर्ष नाही केला तर आपल्याकडे आजही आम्ही आता अशी तुमच्याकडे बोलताना पण आजही आम्हाला काही ज्ञात नाही की आमचं जमीन चालू करायला परवानगी मिळेल की नाही मिळेल. आम्ही फक्त मागण्यावर मागण्या करतोय, प्रत्येक जण निवेदन घेत आहेत, पण अजून ठोस आश्वासन असं आम्हाला कोणीच काही दिलेलं नाही. अविनाश दळवी यांनी आपल्यासमोर आता एक विधारक सत्य सांगितलं की शासनाने जर आम्हाला येत्या काही काळामध्ये जर व्यवसाय करायला परवानगी दिली नाही तर अतिशय भयानक परिस्थिती या नाभिक समाजावरती येऊ शकते. अनेक विषय आहेत, म्हणजे अनेक विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. आता आपण जसं म्हणतो की आता शाळा आता चालू झाल्या नसली तरी आता चालू होणार आहे, आणि शाळा चालू झाल्या तर मग अनेकांची मुलं शाळेत जाणार आहेत, त्यांना दप्तरं आली, त्यांना गणवेश आला, पुस्तकं आली, असे अनेक विषय आहेत. आपण या संदर्भात जाणून घेणार आहोत. या ठिकाणी अमोल दळवी आहेत. मी आता जसं म्हटलं की आता सलून व्यवसाय सुरू करण्यामध्ये शासनाने परवानगी दिली नाही तर काय होईल हे अविनाशने या ठिकाणी सांगितलेलं आहे. परंतु तुम्ही देखील संघटनेमध्ये काम करताय. मी आता मगाशी म्हटल्याप्रमाणे की उद्या विद्यार्थी शाळेत जाणार आहेत, अनेक जे सलून व्यावसायिक आहेत, सर्वच मालक नाही आहेत, काही जण नोकरी करतायत, तर यांची तर अवस्था म्हणजे दिवसभर त्यांनी किती क्लायंट केले त्याच्यावरती त्यांचा पगार हा अवलंबून असतो. अशा लोकांबाबत म्हणजे लोकांची परिस्थिती नेमकी काय आहे? असं आहे साहेब, सर्वच बाबतीत काय सर्व सलून चालक काय एकदम नाही, जसं माझा भाऊ म्हटला तसं. आता काही लोकांची आर्थिक परिस्थिती खूपच खराब झालेली आहे. काम करून आपलं व्यवसाय करून जगणारी माणसं म्हणजे 70 ते 80% कामगार हा रोज कमवा आणि रोज खा ह्या परिस्थितीला आहे. तर अशी लोक मला वाटत नाही की ह्या आता चालू वर्षात त्यांच्या मुलांचा शैक्षणिक खर्च कसा करणार हा लय मोठा प्रश्न आमच्या सर्वांसमोर आहे. मुलांना शाळेत त्यांचं ऍडमिशन, दप्तर, वह्या, पुस्तकं. आणि साहेब मला सरकारची उदासीनता दिसते की 14 तारखेच्या नोटिफिकेशन मध्ये केंद्र सरकार ह्या व्यवसायाला मंजुरी देते आणि आता आपले राज्याचे मंत्री भुजबळ साहेब बोलतात की केंद्राने मंजुरी नाही दिली, केंद्राची मंजुरी मिळाली की आम्ही सलून व्यवसायाला परवानगी देऊ. म्हणजे सरकार आम्हाला या समाजाला गोंधळात टाकते का असा एक प्रश्न आमच्या समोर निर्माण होतोय की केंद्र सरकार मंजुरी देते, राज्य सरकार बोलते नाही म्हणून. आणि आता राज्य सरकार असं म्हणतंय की केंद्राने मंजुरी नाही दिली म्हणून आम्ही अजूनपर्यंत त्या विषयाला स्टॉप ठेवलेला आहे. तर आम्हाला हेच समजत नाही की सरकार काय करतंय, समाजाबद्दल आमच्या काय कोण निर्णय घेतोय की नाही हेच आम्हाला समजत नाही. किती दिवस असं आम्ही गप्प बसून राहणार की सरकार अजून आमच्या बांधवांची आत्महत्याची वेळ बघते का, की अजून किती बांधव ह्या समाजातले आत्महत्या करतील असं त्यांना असं वाटतंय का, की म्हणजे काही आत्महत्या केलेल्या सरकारला जाग येईल का. हे आम्हाला ह्या आमच्या ह्याच्यामधून आम्हाला दीपवाणीच्या माध्यमातून आम्हाला हेच सांगायचं आहे समाजाला, ह्याला सरकारला, की अजून आमच्या आत्महत्येची वेळ बघू नका, लवकरात लवकर आमच्या समाजाला सलून चालू करण्यासंदर्भात परवानगी द्या अशी मी त्यांना विनंती करतो. तुम्ही जेव्हा स्थानिक लेवलचे जे राजकीय पक्षाचे जे पदाधिकारी आहेत किंवा नगराध्यक्ष असतील, सीओ असतील, आमदार असतील, या सगळ्या लोकांना जेव्हा तुम्ही भेटला किंवा तुमची व्यथा त्यांच्याकडे जेव्हा मांडली, नेमकं त्यांचं कशा पद्धतीची तुम्हाला सपोर्ट आहे? मी काल आंदोलन सुद्धा केलं, त्या आंदोलनासंदर्भात काय सांगतो? खरं सांगायचं म्हणजे जिल्हा प्रशासन असो किंवा जिल्ह्यातले प्रतिनिधी असो, हे आम्हाला नेहमी सहकार्याची भूमिका आहे. आमची सलून्स ओपन व्हावीत हीच त्यांच्याकडनं, म्हणजे ती जी त्यांची बॉडी लँग्वेज होती किंवा त्यांचे जे शब्द होते की त्यांची अशी इच्छा होती की त्यांनी
सलून चालू हवे त्यांची, म्हणजे अगदी लोकप्रतिनिधी पण पुऱ्या जिल्ह्यातले आणि प्रशासन म्हणजे अगदी कलेक्टर पासून खाली सीओ पर्यंत कोणी असं आम्हाला नाही म्हणून नाही सांगितलं, पण अचानक जे वरून जे आदेश येतात ते त्यांना वाटतं आम्हाला फॉलो करणे गरजेचे आहे. ते म्हणतात आपण जर तसं असतं तर आपण 14 दिवस तुम्हाला परमिशन दिलीच नसती. आपण स्टँड अलाउंड त्यांनी एक पहिले कन्सेप्ट काढला, त्याने आम्हाला चालू करायला दिली. सो आम्ही प्रशासनावरती किंवा लोकप्रतिनिधीवरती इथल्या आम्ही नाराज नाही होत की त्यांनी केलं नाही. आम्हाला एखादी अगदी जिल्हा प्रशासन म्हणजे रत्नागिरी जिल्हा प्रशासनाचं काम तर कौतुकास्पद आहे, कारण त्यांनी आताही कोरोनाच्या बाबतीत चांगली भूमिका घेतली. अजूनही आपल्याकडे स्थानिक लोकांमध्ये तसं काय कुठे डॅमेज झालेलं नाही कोरोनाचा. सो तसंच आम्हाला त्यांनी त्यांच्या त्या ट्रिक्सवरती त्यांनी जे काही काम त्या ट्रिक्सवर आम्हाला सलूनला परवानगी दिली होती. आणि म्हणजे आवाज आमचा वरपर्यंत गेला पाहिजे, कारण इथले आमचे जे कलेक्टर साहेब आहेत किंवा स्थानिक प्रशासन आहे किंवा इथले आपले वैभवजी खेडेकर आहेत, योगेश दादा कदम आहेत किंवा उदयजी सामंत आहेत, अगदी सगळ्यांची नावं, शेखरजी निकम आहेत, ह्या सगळ्यांचा आम्हाला पूर्णपणे पाठिंबा किंवा आहे की तुम्ही करा, आम्ही तुमचा आवाज वरपर्यंत पाठवतोय किंवा पण आता शेवटी आम्हाला आंदोलन करावं लागलं. तर आंदोलन पण त्यांनी सक्रिय सहभाग दाखवलाच की नाही सगळं नाही तुमचं आंदोलन चुकीचं आहे. ते म्हटले करायला पाहिजे, आपण करूया. त्यावर आम्ही त्यांना सांगितलं सुद्धा की आम्हाला जो एक 15 दिवसाचा तुम्ही अवधी दिला त्यात आम्ही एक तो रोल मॉडेल म्हणून तुम्ही रत्नागिरी जिल्ह्यातला रोल मॉडेल पुऱ्या महाराष्ट्रात तुम्ही यूज करू शकता की आम्ही ज्या पद्धतीवर केलं 15 दिवस काम, तसं जर पुऱ्या महाराष्ट्रात चालू झालं तर रेड झोन आणि कंटेनमेंट झोन एरिया सोडला तर बाकी ठिकाणी पण सलून व्यवसाय चालू होऊ शकतो, लोकांची पण सोय होईल आणि व्यवसाय होईल. अतिशय चांगला मुद्दा या ठिकाणी अविनाशने मांडला. मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा की आता तुम्ही हत्यार बंद हे आंदोलन तुम्ही मला वाटतं राबवत आहे, त्याचप्रमाणे मला वाटतं तुम्ही जर समजा कोण लपून छपून काम करत असेल तर त्याला सुद्धा तुम्ही संघटनेच्या माध्यमातून काही दंड वगैरे ठेवलाय. आता हे जे तुम्ही हत्यारबंद आंदोलन तुम्ही उभारलंय आणि मला वाटतं की तुम्ही असं ठरवलंय की कुठल्याही नेत्याची किंवा कुठल्याही राजकीय पुढाऱ्याची असेल किंवा अधिकारी असेल आम्ही कोणाची दाढी किंवा केस घरी जाऊन करणार नाही. एक चांगला निर्णय, कारण हा निर्णय तुम्हाला घेणं गरजेचं होतं. शिवाय आपण म्हणतो की शासन याचा योग्य तो विचार करणार नाही. परंतु ह्या आंदोलनानंतर तुमचं पुढचं पाऊल काय असेल? म्हणजे आता पण तुम्ही आंदोलन करताय केले, पण तुम्हाला आजही वाटते कदाचित आम्हाला न्याय मिळेल किंवा 1-2 दिवसामध्ये सलून व्यवसाय सुरू करण्याला परवानगी मिळेल, परंतु समजा मिळाली नाही, आपण असं थोडंसं उलटं जाऊन बघू, तर तुमचं पुढचं पाऊल काय असेल? आता पहिली गोष्ट आम्ही लपून छपून जे काम करतो ते थांबवण्याचं किंवा हत्यारबंदचं महत्वाचं कारण म्हणजे काय, कोरोनाची जी लढाई आहे तिला सहकार्य करणं. ते कसं, जेव्हा सलून ओपन आहे तेव्हा आमच्याकडे सिस्टीम काय दिली गाईडलाईन मध्ये काय की येणाऱ्याची प्रत्येकाची तुम्हाला नोंद ठेवायची त्याचं टेम्परेचर चेक करायचं नंतर तुम्हाला. पण जेव्हा तुम्ही लपून छपून करत राहाल तर तुम्हाला ट्रेसिंग होणार नाही. आज तो एखाद्या वरच्या भरण्यासारख्या एरियात आहे, कुठून आलाय किंवा काय झालं, दुसऱ्या दिवशी काम करतोय, तिसऱ्या दिवशी इकडे खाली बाजारपेठेत आलाय आणि अशा माणसाकडनं जर भूलचुकीने काही चूक झाली तर ते ट्रेस होणं, जो ट्रेसिंगचा भाग आपण कोरोनामध्ये शोधतो, आपण जे कोण संपर्कात आलो ते शोधणे खूप अवघड होईल. म्हणून आम्ही सगळ्यात जी साखळी तोडण्यासाठी सहकार्य म्हणून आम्ही हत्यारबंदचं आंदोलन सुरू केले. आता आम्ही त्या अनुषंगाने सांगतो की चालू केल्यावर ज्या गाईडलाईन होती ना तर होऊ नये, पण जर का चूक झाली तर ती कुठेतरी आपल्याला शोधण्यासाठी म्हणजे शोधू शकतो. अशा हत्यारबंदामध्ये तुम्ही शोधू शकत नाही, त्यासाठी हत्यारबंद. आता पुढचा आमचा रत्नागिरी जिल्ह्याचा एक जो आदेश होता की उपोषणाला बसण्याचा, पण 144 आणि ह्या सगळे काय आता कायदे चालू आहेत त्याच्यामुळे आम्हाला उपोषणासाठी आम्हाला बसण्याला काही परवानगी नाही. सो आम्ही आता वरून आदेश आला जिल्हा अध्यक्षांचा की तुम्ही सलून ओपन करा आणि मग स्थानिक प्रशासनाला सांगायचं की तुम्ही आम्हाला जर बंद म्हणजे करायला सांगायचं तर बंद करू, पण सो आम्ही आमच्या चाव्या तुमच्याकडे देतो. आम्ही आमचे कारागीर, त्यांच्या फॅमिलीज, आमच्या फॅमिलीज हे सगळे तुमच्या सोबत येतो आणि आमची व्यवस्था ह्याच्या पुढे तुम्हीच करा, आम्ही घरी बसून राहतो. म्हणजे तुमच्या सोबत, म्हणजे हा देखील तुमच्या आंदोलनाचाच एक म्हटलं त्याप्रमाणे आम्ही आता उद्या पाऊल जे आहे तुमचं हे असणार आहे. उद्या तुम्ही सलून सुरू करणार, जर तुमच्यावरती समजा प्रशासन येऊन तुम्हाला जर समजा सलून बंद करायला लावले तुम्ही बंद करणार आणि त्यांच्या चाव्या सलूनच्या आहेत त्यांच्या जाणार आणि आम्ही फॅमिली कारागीर आम्ही सगळे येऊन तुमच्या इथे बसतो, आमचं जे काय आहे ते तुम्ही बघायचं. या प्रकारे एक वेगळं आंदोलन तुम्ही छेडण्याच्या तयारीत आहोत. हे होते सगळे खेडमधले सलून व्यावसायिक. या ठिकाणी आपण मगाशी मी बोलल्याप्रमाणे हे डायमंड सलूनचे मालक आहेत अविनाश दळवी, त्यानंतर हे तालुकाचे माजी अध्यक्ष संजय पवार, त्याचप्रमाणे हे अमोल दळवी.
या ठिकाणी त्यांनी आपली व्यथा आमच्या माध्यमातून मांडलेली आहे. कशा पद्धतीने त्यांच्यावरती सरकारकडून अन्याय होतोय, अन्याय म्हणण्यापेक्षा आज त्यांची गळचेपी केली जाते आणि यामुळे त्यांच्या व्यवसायावरती जो परिणाम झालाय त्याचा पूर्ण परिणाम त्यांच्या एका पिढीवर होणार आहे. म्हणजे उद्या विद्यार्थ्यांना त्यांच्या मुलांना शाळेत पाठवलं जरी म्हटलं तर कशा पद्धतीने त्यांनी शाळेत जावं हा प्रश्न आहे. तो पण त्याचबरोबर दुसरा प्रश्न देखील असा आहे की आज जे कस्टमर त्यांच्याकडे आहेत, समजा एखाद्या दुकानामध्ये आज 100 कस्टमर्स येत असतील तर महिन्याला, तर ते उद्या तितके सुद्धा येणार नाही या सगळ्या गोष्टींमुळे. हा म्हणजे भविष्यामध्ये सुद्धा या व्यवसायामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होऊ शकतो. हे सगळं आपण या ठिकाणी होत आहे. अविनाश, या ठिकाणी तुम्ही आलात, तुमची व्यथा मांडली. संजय पवार, अविनाश आणि अमोल, तुमच्या या ज्या व्यथा आहेत किंवा तुमचं जे काय म्हणणं आहे ते आपण आमच्या माध्यमातून निश्चितच जनतेपर्यंत आणि शासनापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करू. आणि तुम्हाला आम्ही अशा शुभेच्छा देतो की आज सरकारने जरी तुम्हाला सलून व्यवसाय सुरू करायला परवानगी दिली नसेल तरी तो लवकरात लवकर ती तुम्हाला परवानगी मिळो आणि तुमच्यावर आज जी ही आर्थिक चणचणीची वेळ आली ती लवकरात लवकर हे जे ढग आहेत ते सर्व अशा आम्ही एकदा शुभेच्छा देतो आणि तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल धन्यवाद.